आता गौरी गणपती ही जवळ येत आहेत. गौरी गणपती जवळ आल्यानंतर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. गौरी गणपतीसाठी मस्त असा फराळ बनवला जातो. तर मी आज बनवते मस्त अशी कुरकुरीत खमंग चकली. तर ही चकली मी एकदम सोपी पद्धत वापरून बनवणार आहे. झटपट बनणारी चकली, कमी वेळेत कमी साहित्यामध्ये. तर ही चकली बनवते मी तांदळाच्या पिठापासून. तर भाजणीच्या पिठापासून नाही तर तांदळाच्या पिठापासून बनवणार आहे. खूप काही झंझट नाही या रेसिपीमध्ये. पटकन बनणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा येत्या गौरी गणपतीला. चला तर मग आता आपण खमंग अशी कुरकुरीत तांदळाच्या पिठापासून बनणारी चकली बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालूया. तर इथे मी कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर 3 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 कप घेतलेला आहे मैदा. तर तांदळाच्या पिठापेक्षा कमी घ्यायचा आहे मैदा. तर 3 वाटी तांदळाच्या पिठाला 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. तर यामध्ये आता आपण सर्व मसाले ॲड करूया. तर धना पावडर घातलेली आहे 1 चमचा. तर धना पावडरचा फ्लेवर खूप छान येतो चकलीमध्ये. आणि जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. आणि 3 चमचे इथे मी घातलेली आहे लाल मिरची पावडर. ते इथे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटचं. आणि 3 चमचे घेतलेले आहेत तीळ. आणि स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एवढेच मसाले घालायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर नंतर इथे मी 1 चमचा ओवा घालत आहे. तर ओवा हातावरती असा चुरून घालायचा आहे जेणेकरून स्वाद मस्त स्मेल येईल या चकलीला. तर आता हे सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. तर आता तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे आपल्याला. तर इथे मी अर्धी वाटी तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. तर आपले सर्व पीठ 4 कप आहे. तर अर्धी वाटी तेल मोहन घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलकंसं असे चोळून घ्यायचं आहे. पूर्णपणे तेलाचं मोहन पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर दोन्हीही हाताने असे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे पिठाला गरम असतानाच. तर तेलाचं मोहन गरम करून घातल्यामुळे चकली खुसखुशीत बनते, कुरकुरीत बनते. तर मस्त असं हे पीठ झालेलं आहे मिक्स करून. तर हातामध्ये असा मुटका होतोय का बघायचं म्हणजे ते पीठ आपलं छान झालेलं आहे. तर आता इथे मी पाणी घालत आहे. तर कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर बघूया आपल्याला पाणी किती लागत आहे इथे पीठ मळण्यासाठी. तर पहिल्यांदा मी 1 कप घातलेलं आहे पाणी. नंतर आता आपण घालूया दुसरा कप. तर इथे थंड पाण्याचा वापर करायचा नाही तर कोमट पाणी करायचं आहे आणि घ्यायचं आहे हे इथे. तर अशा पद्धतीने मी इकडे दुसरा पण कप घेतलेला आहे. तर 2 कप आपल्याला इथे पाणी लागलेलं आहे. अजून किती लागतं ते बघूया. तर असं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तिसराही कप घेतलेला आहे मी. तर पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर जास्त पण एकदम ओतायचं नाही. जेवढं लागेल तेवढं पीठ आपल्याला पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. मीडियम आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हळदीचा वापर केला नाही. मी कोणतीही चकली बनवताना हळदीचा वापर करत नाही. तर अशा पद्धतीने आपलं इथे पीठ छान मळून झालेलं आहे. तर इथे मसाले घातल्यामुळे पिठाचा कलर चेंज झालेला आहे. तर एवढं आपल्याला पाणी लागलेलं आहे. थोडंसं 3 कपमधील राहिलेलं आहे. तर जरा कमी 3 कप पाणी लागलेलं आहे आपल्याला पीठ मळण्यासाठी. तर तेलाचा हात लावून आपण एकसारखा गोळा करून घेऊया. तर इकडे मी सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा. तर चकलीच्या सोऱ्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चकलीचं पीठ घालेल, जेव्हा चकली पाडते वेळी हे पीठ आतमध्ये चिकटणार नाही म्हणून पहिल्यांदाच आपल्याला सोऱ्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तेल लावून झालेलं आहे. तर आता आपलं इथे सर्व तेल लावून झालेलं आहे. तर आता यामध्ये पिठाचा गोळा एकसारखा करून घेऊया. तर जेवढं बसेल तेवढंच आपल्याला या सोऱ्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर चकलीचं पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवू नका. लगेचच आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे पीठ छान भरून घेतलेलं आहे सोऱ्यामध्ये. तर आता वरती झाकण लावूया सोऱ्याला. तर आता अशा पद्धतीने हे बंद करून घेतलेलं आहे. आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया. तर अशा पद्धतीने आपण चकली पाडूया. किती मस्त अशी पडत आहे चकली बघू शकता. कुठेही तुटत नाही बिलकुल.
तर परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे चकली कुठेही तुटणार नाही. तर काटे पण खूप छान येत आहेत या चकलीला. तर मस्त अशी गोल तयार झालेली आहे. तर हळद घातलेली नाही, कारण की जेव्हा आपण चकली तळेल तेव्हा त्याचा काळपटपणा येतो, म्हणून इथे हळदीचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही इथे थोडीशी हळद घालू शकता, पण मी कोणतीही चकली बनवते वेळी हळदीचा वापर करत नाही. तर मस्त अशा गोल गरगरीत काटेरी चकल्या आपल्या पाडून तयार झालेल्या आहेत. तर एका सोऱ्यामध्ये 8 ते 9 चकल्या पडतात सहजपणे. तर चकली काटेरी बनलेली आहे, कुठेही तुटत नाही. पीठ मस्त परफेक्ट झालं तर चकल्या अशा पद्धतीने बनतात. म्हणून परफेक्ट प्रमाण तुम्ही कधीही वापरा. चकली बिलकुल बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मस्त आपल्या चकल्या पाडून तयार आहेत. तर तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर आता तिकडे तेलही छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये एक-एक आपण चकली सोडून घेऊया. तर अलगद आपल्याला चकली अशी हाताने सोडायची आहे, नाहीतर पटकन जर सोडली तर तेल अंगावरती उडू शकतं. म्हणून काळजी इथे घ्यायची आहे. तेल अंगावर येऊ नये म्हणून आपल्याला एकदम हळूच चकली तेलामध्ये सोडायची आहे. जर इथे तुमची जास्त मोठी कढई असेल तर तुम्ही तिथे जास्त चकल्या सोडू शकता तेलामध्ये. तर मी इथे थोड्याच चकल्या सोडलेल्या आहे, कारण की माझं छोटंसं भांडं आहे, म्हणून इथे मी 4 ते 5 चकल्या सोडलेल्या आहेत. तर बुडबुडे आलेले आहेत. असे बुडबुडे आले की समजावे आपली चकली मस्त फ्राय होत आहे. जेव्हा आपण तेलामध्ये चकली सोडतो तेव्हा तेल एकदम गरम झालेलं पाहिजे. तेल जर गरम नसेल तर चकली तेल पिऊ शकते, तेलकट होऊ शकते. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. चकली तेलात फ्राय करतेवेळी तेल एकदम गरम पाहिजे. तर 2 ते 3 मिनिटामध्ये आपली चकली मस्त तळून झालेली आहे, बघू शकता. तर बुडबुडे कमी झाल्यानंतर तेलाचे समजावे की आपली चकली तळून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्याही चकल्या अशा मस्त तेलामध्ये तळून घेऊया. तर तेलकट चकली होऊ नये म्हणून तेलाचं टेम्परेचर बरोबर असावं. जर तेल छान तापलं तर चकली तेलकट होणार नाही, चकली तेल पिणार नाही. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. म्हणून गरम तेलामध्ये आपल्याला मीडियम गॅसवरती नंतर आपल्याला चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व चकल्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. कलर पण किती मस्त आलेला आहे, बघू शकता. कुठेही विरघळलेली नाही किंवा तुटलेली नाही. तर अशा पद्धतीने 4 कपमध्ये आपल्या एवढ्या चकल्या झालेल्या आहेत. भरपूर चकल्या बनलेल्या आहेत. 3 कप तांदळाचे पीठ आणि 1 कप मैदा. तर अशा प्रमाणामध्ये आपल्या इथे सर्व चकल्या झालेल्या आहेत. तर कुठेही चकली तुटलेली नाही किंवा तेलामध्ये विरघळलेली नाही. तर बघू शकता तुम्ही काटे किती मस्त आलेले आहेत आणि तेलही बिलकुल नाही चकलीला, कुठेही तेलकट झालेली नाही. तर बघू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर चकलीच्या पिठाचं परफेक्ट प्रमाण घेतलं की चकली बिघडत नाही आणि पीठ छान मळले गेले की चकली अशी काटेरी बनते आणि तेलकट होत नाही. तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चकल्या बनवलेल्या आहेत. तर येत्या गौरी गणपतीला तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. खूप खमंग आणि कुरकुरीत ही चकली बनलेली आहे आणि ही चकली बनवल्यानंतर थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये या चकल्या भरून ठेवा, म्हणजे मऊ नरम पडणार नाहीत. तर मस्त अशा गोलगरी काटेरी चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेऊन तुम्ही ही चकली ट्राय करा, बिलकुल बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्या मस्त कुरकुरीत चकल्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.